आणि सर असं म्हणाले की हे अगदी नवीन आहे. मला स्वतःला ते नवीन वाटत, कारण या संदर्भातलं सगळं विवेचन मी त्या आधारे केलेलं. उपयोगानं मराठी ललित साहित्याचे जे अतिशय खंदे समर्थक टीकाकार भाष्यकार म्हणून गंगाधर पांधळ ओळखले जातात, त्यांनी गेल्या 20-25 वर्षामध्ये अतिशय मौलिक स्वरूपात लेखन केलेले. तेव्हा आंबेडकरांचा उदय होण्याच्या आधी जवळपास हीच प्रवृत्ती मराठी साहित्यामध्ये कोणाकोणाच्या लेखनातून प्रगट होत होती. त्या साहित्यिकांचा परिचय गंगाधर पांधळ यांनी करून दिले. वादळाचे वंशज आणि विद्रोहाचे पाणी पिडले आहे ही दोन्ही पुस्तक जवळपास आंबेडकर पूर्व काळातल्या महत्वाच्या लेखकांचा कवींचा परिचय करून देणारी पुस्तक. हे खरंय की दलित साहित्याची प्रेरणा डॉक्टर आंबेडकर मीही नाकारत नाही, पण या दलित साहित्यात दिसून येणाऱ्या ज्या प्रवृत्ती त्यांचा शोध घेता घेता जर आपण मागे गेलो तर आंबेडकरांच्या आधी सुद्धा या प्रवृत्ती दिसून येतात. आंबेडकरांच्या आधी असणाऱ्या काही महत्वाच्या लेखकांची कवींची नावं जर सांगायची असतील तर ती सुद्धा एक यादी देता येईल. त्या सगळ्यांचा परिचय करून देणं अशक्य आहे, पण गोपाळबाबा वलंगकरे, किसन फागूजी बंद सोडे, शाहीर घेगडे, पंडित कोंडीराम आहेत, कवी श्रीधर आहेत, हे जवळपास आंबेडकरांचे पूर्वकालीन आहेत. आणि त्यानंतर आंबेडकरांचे समकालीन जेव्हा अजून दलित साहित्याचा प्रवाह सुरू झालेला नाही त्यापैकी काही लेखकांची नावं जर सांगायची असतील तर वामनदादा कर्डक आहेत, भीमराव कर्डक आहेत, बंधू माधव आहेत, अण्णाभाऊ साठे, कवी राजस आहेत, अशी अनेक नावं आपल्याला सांगता येतील. यांच्या साहित्याचा उपलब्ध साहित्याचा तपशीलवार परिचय गंगाधर पांडवांनी त्यांच्या या दोन पुस्तकामध्ये करून दिलेला आहे. ज्या वेळेला कवी केशव सूत नरेची केला हिन किती नर यासारखी कविता आपल्या कवितेतून आशय मांडत होते, किंवा आनंद कंद आईसा हा हिंद देश माझा यासारखी कविता लोकप्रिय होत चाललेली होती, त्याच वेळेला आंबेडकर पूर्व काळातले कवी कोणत्या पद्धतीची जाणीव व्यक्त करीत होते त्याची फक्त दोन उदाहरणं मी देतो. मनुष्यास पशु हून माने जो येथे हीन तोच आर्यावर्त जाण हा हिंद देश माझा आनंद कंद कैसा हा हिंद देश माझा. किसन फागूजी बंद सोड्यांनी नेमक्या विसंगतीवर त्याच काळात बोट ठेवलेलं आहे. आणि या ओळी वाचल्यानंतर नरेची केला हीन किती नर या केशवसुतांच्या ओळीची आठवण झाल्याखेरीज राहत नाही. या कवीचं नातं कुठंतरी केशवसुतांशी आहे. किंवा हाच कवी आणखी एका कवितेमध्ये असं म्हणतो की देवा मज पशुक अथवा पक्षीक आणि त्याचं कारण कुठं नव्हतं की निदान तू मला राघू म्हणून जन्माला घातलं तर हे हिंदू लोक राघूला शिकवतात, शिक्षण देतात, म्हणजे मी निदान राघू झालो तर तरी मला शिकायला मिळेल, शिक्षण मिळेल, तर यापेक्षा महार होण्यापेक्षा अस्पृश्य होण्यापेक्षा मला पशु होणं परवडलं, पक्षी होणं परवडलं, अशा प्रकारची जाणीव किसन फागूजी बंद सोडे आपल्याकडून. मग तर या कवींचं नातं केशवसुतांशी आहे. अगदी यशवंत मनोहरांनी सुद्धा आपल्या कवितेमध्ये आपले कुटुंबकुळी सांगताना यशवंत मनोहरांचा स्पष्ट निर्देश केलेला. मग असा असताना प्रश्न हा आहे की केशवसुतांचा हा वैचारिक वारसा विकसित का नाही आणि हा वैचारिक वारसा विकसित का नाही झाला याचं उत्तर मी देण्याच्या ऐवजी एक अतिशय छोटासा कवी कवी हरीश बनसोडे यांच्या ओळी सांगतो. त्यांनी एका ठिकाणी कवितेमध्ये असं म्हटलं, लढ्या जातीच्या एकटा पडला तुमचा नव्या दमाचा नवाशी, लढ्या जातीच्या एकटा पडला तुमच्या नव्या दमाचा नवा शिपाई, कुंकिली असती मारवाड्यात तुतारी तर मिळाले असते अनेक. केशवसुतांनी ज्या ठिकाणी आशय व्यक्त केला त्या ठिकाणी तो पकडलाच गेला नाही, सळ चुकला अशी खंत आजचा एक हरीश बनसोडे
अर्थ असा की ही जी व्यक्ती स्वातंत्र्याची जाणीव केशवसुतांच्या कवितेमध्ये व्यक्त झाली, दुर्दैवाने मराठी साहित्यामध्ये वेगळ्या स्वरूपात विकसित झाली आणि त्यामुळं दलितांचं जगणं, दलितांचं जीणं किंवा व्यक्ती स्वातंत्र्य जे सर्वांगीण समाजाला आधारभूत ठरलेलं आहे अशा जीवनाचं दर्शन मराठी साहित्यामध्ये आलं नाही. झालं असं की आपला समाज हा वेगवेगळ्या जातीमध्ये विभागले, जसा तो वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलेला त्या जाती परत्वे आर्थिक स्थिती सुद्धा ब्राह्मण सर्वश्रेष्ठ आहे पण आर्थिक परिस्थितीच्या बाबतीमध्ये सुद्धा तुलनेनं इतरांच्या पेक्षा अधिक चांगला. त्यातले अपवाद सोडून द्यायचे. ठीक आहे, सहज गंमत म्हणून आमच्या स्टाफमध्ये चर्चा चाललेली होती आणि गरिबीबद्दलची चर्चा चालली होती. गरीब पत्नी गरीब अशी ती चर्चा चाललेली होती. माझे मित्र चर्चा करत होते आणि आमचे मित्र प्राध्यापक राऊत जसे नुकतेच आले तसं मी नुकताच स्टाफ रूम मध्ये आलेलो होतो आणि ती चर्चा ऐकत होतो. अमविकेनी चर्चा चाललेली होती, मी गरीब का तू गरीब, आणि गरिबीचा पुरावा म्हणून सांगितलं जात होतं तुम्हाला कधी सुखायला मिळत किमान एक चमचा तू जेवणामध्ये असलंच पाहिजे पण मला ते कधीच मिळत नव्हतं. आणि असं म्हणता म्हणता तर आमच्या मित्रांनी मला विचारलं काय बघू तुम्ही बोलत असेल काय बघू. ज्यांनी अक्षरशः दोन वर्ष मला कळत त्या वयात ज्याला आपण उपासमार म्हणतो ती उपासमार सहन केली, अगदी वजिराबाद पासून तो हबीब टॉकीज पर्यंत अनमानी हातामध्ये आईने दिलेला एक पंखा विकायचा आणि आलेल्या दोन आण्यातून थोडीशी डाळ, थोडेसे तांदूळ, थोडस तेल असं करून सगळ्यांची भूक भागवायची हे पाहिलेले. याच्या दृष्टीनं असणारी गरिबी आणि माझ्या स्टाफ रूम मध्ये चर्चेला येणारी गरीब यामध्ये फार मोठा फरक होता. या जाती जातीचा विभाग निघाला होता म्हणजे त्याचं आणखी एक वैशिष्ट्य की तो आपल्या जातीच्या बाहेर जाऊन इतर जातींची भाषिक माहिती देते त्याला ती आवश्यकताच वाटत नाही. समाज म्हणजे जात अशी साधारणतः आपली मानसिकता आहे आणि ही मानसिकता कशी त्याचं आणखी जर उदाहरण सांगायचं असेल तर आता जात हा शब्द उच्चारण बरं नाही. सगळ्यांनी सांगायला लागेल ना तू कोणत्या जातीचा असं म्हणता येत नाही, हा कोणत्या जातीचा असं म्हणता येत नाही. तेव्हा जात हा शब्द व्यवहारात घालून टाकायला लागतो आणि त्याच्याऐवजी आपण जात हा शब्द, जात या शब्दाला असलेला अर्थ समाज या शब्दाने आपण वापरायला लागतो. आय आर्य वैश्य समाजाचा संदेश एका जातीचा संदेश, अमुक शिंपी समाजाचा संदेश, शिंपी जातीचा संदेश असा आपण बदल करून घ्यायला लागतो. जात ही इतकी चिवट आहे आणि त्यामुळं एका जातीतून दुसऱ्या जातीत काय चाललेले याची परिचय करतात. तर मंडल आयोगाच्या निमित्तानं चर्चा झालेली असताना म्हणा की कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संस्थेमध्ये किती जातीचे शिक्षक आहेत त्याची यादी विवाचे आणि तिथं असं आढळून आलं की जवळपास 85 जातींची नावं कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संस्थेमध्ये 85 जातीची नावं दिली. इतक्या जातीचे शिक्षक सुद्धा आहेत. तुम्ही आम्ही सगळेच हिंदू धर्माचा अभिमान बाळगणारे आहोत तेव्हा अगदी छातीवर हात ठेवून आत्मविश्वासानं आपणाला माहिती असलेल्या हिंदू जातींची नावं सांगायची. माझी खात्री आपण 25 जाणं ती इतकी आम्हाला आमच्या हिंदू समाजाची माहिती की आम्हाला नावं सुद्धा माहिती नसू शकत नाही. मग बाकीच्यांचं वर्तन कसं आहे, त्यांचे कुलाचार कोणते आहेत वगैरे वगैरे अनेक गोष्टी माहिती नसतात. प्रत्येकाची कुलाचार इथं वेगळे, प्रत्येकाच्या विधी वेगळ्या आणि त्यामुळे प्रत्येक जात जीवटपणे इथं जगण्याचा प्रयत्न. सामान्यपणे त्या काळातला सगळा वाङ्मयीन व्यवहार, त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण घेणारा जो वर्ग होता म्हणजे ब्राह्मण वर्ग होता त्याच्या हाती गेला. त्यामुळं शिकणारा ब्राह्मण, लिहिणारा ब्राह्मण, वाचणारा ब्राह्मण, समीक्षा करणारा ब्राह्मण, पुस्तक विकणारा ब्राह्मण अशा सगळ्या गोष्टी जेव्हा कॉमन येतात तेव्हा स्वाभाविकच ब्राह्मण या जातीमध्ये रूढ असणाऱ्या ज्या ज्या म्हणून गोष्टी असतील त्या संपूर्ण समाजाच्या गोष्टी आहेत, त्या सर्वांगीण समाजाच्या गोष्टी आहेत असं गृहित धरून चर्चा होत राहते. आणि एका ठिकाणी बाबुराव बाबुलांनी मला वाटतं अतिशय चांगलं विधान केलं, या देशातल्या कोणत्याही लेखकाचं साहित्य हे प्राय त्याच्या त्याच्या जाती पुरतं किंवा वर्गापुरतं सीमित असत आकलनाच्या आणि संदर्भात असं बाबुराव बाबुरांनी विधान केलेलं आहे आणि हे विधान एकत्र अत्यंत महत्वाचं आहे. आता उदाहरणार्थ विधवा विवाह
स्वतःच्या प्रश्नावर त्या काळामध्ये खूप रण मारलं. अतिशय इमानदारीने सांगितलं की मला अनेक वेळेला प्रश्न करायचं शिकतात काय असतात, दडपण एवढी असतात की बोलायची सोय नाही. आपले सगळे आदरणीय सर समोर असतात आणि ते आपल्याला खोटं कसं ते शिकवतात तेच खरं. आता तुझून आपण जातो विधवा विवाहावर एवढी चर्चा व्हायची आणि त्याबद्दलच्या त्या कादंबऱ्या कथा वगैरे सगळं यायचं. प्रश्न असा पडायचा हा प्रश्न इतका महत्वाचा कसा, कारण इथं जर माझ्या मराठ्यांच्या मध्ये विधवा विवाह सरळ चालू आहे, कुरुवांच्या मध्ये विधवा विवाह सरळ चालू आहे. आणि मग केव्हा तरी फुले वाचल्या बरोबर डोक्यामध्ये प्रकाश. ज्योतिराव फुले असे बंडखोर आहेत की ज्योतिराव फुलेंनी प्रश्न उपस्थित केला विधवा विवाहाच्या प्रश्नावर विधवांनी विवाह केला पाहिजे यासाठी सात सात दिवस वादविवाद काय करीत बसतात. चिकून काही जणांनी ग्रंथ ठेवायचे, चिकून काही जणांनी ग्रंथ ठेवायचे यांनी या ग्रंथातला पुरावा द्यायचा आणि सांगायचं की विधवांचा विवाह होणं शक्य नाही, धर्माला मान्य नाही. दुसऱ्या गटाने लगेच दुसरा धर्मग्रंथ पुढे आणायचा आणि सांगायचं की विधवांचा विवाह झालाच पाहिजे कारण इथे या धर्मग्रंथामध्ये पुरावा आहे. या काळामध्ये ज्योतिराव म्हणाले की तुम्ही ग्रंथांचे पुरावे कशासाठी शोधतात. जवळपास 90% हिंदूंच्या मध्ये पुनर्विवाह होतो विधवांचा आणि तो हिंदू आजूबाजूला तो जर हिंदू असेल आणि पुनर्विवाह तिथं जर विधवांचा होत असेल तर पुन्हा धर्मग्रंथाचा आधार घेण्याची गरज ती काय. हे ज्योतिराव फुलेंनी त्या काळात म्हणजे 19व्या शतकामध्ये या काळातल्या सगळ्या पंडितांना ताड करत असं म्हणले. त्यांनी सांगत होते की केशव सुतांनी जी काही वैचारिक भूमिका प्रत्ययाच्या स्वरूपामध्ये प्रत्ययकारी अशी तुमच्या पर्यंत दुर्दैवाने त्या काळातल्या लेखक वर्गाला वाचक वर्गाला म्हणावं त्या पद्धतीने पचवता आली. हळूहळू हा मध्यम वर्ग अधिक सुखवस्तू व्हायला लागला आणि आमचं सगळं हे आधुनिक मराठी वाङ्मय ज्याचं मूळ व्यक्ती स्वातंत्र्य हेच आहे, हे आधुनिक मराठी वाङ्मय कोणत्या स्वरूपामध्ये परिणत व्हायला लागलं. एक प्रेम भावनेचा तिथं उदय झाला, गडकऱ्यांची प्रेम कविता आली या स्वरूपात किंवा मग या सुखवस्तू मध्यमवर्गीय आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ कुठंतरी आत्म्याची मुक्ती असावी आणि त्यातून आध्यात्मिक स्वरूपाची कविता विकसित व्हायला लागली कवी भिंच उदाहरण. किंवा मग प्रेम विवाहामध्ये जात आडवी यायला लागलेली आहे तेव्हा या जातीच्या बाहेर जाऊन लग्न करणारे जे तरुण तरुण आहेत त्यांचं मनोरंजन करणारं चित्रण नासी फडक्यांनी आपल्या कादंबरीमध्ये केलं. नासी फडक्यांची कादंबरी लोकप्रिय का झाली वर्गामध्ये मी सांगतो. अडचण अशी होती की त्या काळातला तरुण त्याला एखाद्या तरुण बद्दल आकर्षण मानतो आणि त्या काळातली तरुणी तिला एखाद्या तरुणाबद्दल आकर्षण मानते. आता हे आकर्षण व्यक्त शब्द लागतील का नाही. मला तू आवडतोस आज तुमच्यासाठी फार सोपं आहे कारण सिनेमाने तो कंटेंटच दिलेला आहे. मुझे तुमसे प्यार हो गया म्हटलं की काम संप. पण प्रत्यक्षात त्या काळातल्या तरुणांनी आपली ही भावना व्यक्त कशी करायची, त्यांनी कसं सांगायचं तिला की तू मला आवडतेस, तिने तरी त्याला कसं सांगायचं की तू मला आवडतोस. यासाठी नासी फडक्यांच्या कादंबरीतले तरुण आणि तरुणी ज्या पद्धतीचा कल्पनाविलासावर आधारलेला संवाद इथं उच्चारायला लागले तो संवाद त्या काळातल्या तरुणांना अतिशय आवडला आणि जणू काही त्या काळातल्या तरुणांना प्रणयाची भाषा सापडली. मग नासी फडके अत्यंत लोकप्रिय झाले आणि त्यात पुन्हा कलावादाची भूमिका एकानी घेतली, दुसऱ्यांनी स्वप्नरंजन करणारी कादंबरी लिहिली, त्यांनी जीवनवादाची भूमिका घेतली आणि सगळं आपलं मराठी वाङ्मय अशा कलावादामध्ये किंवा जीवनवादामध्ये भाबड्या स्वप्नरंजनामध्ये गुंतून पडलं. समस्येला सामोरे जाणार मराठी समस्येला सामोरं जाणारा मराठी वाङ्मयाचा प्रवाह दुर्दैवाने समृद्ध होऊ शकतात. हरिनारायण आपल्यांच्या बाबतीत सुद्धा ज्या पण लक्षात कोण घेतो या कादंबरीचा आपण उदो उदो करतो की त्यांच्या वर्तमानामध्ये लोकप्रिय नव्हती. हरिनारायण आपल्यांच्या लोकप्रिय झालेल्या कादंबऱ्या कोणत्या आहेत, ऐतिहासिक कादंबऱ्याच्या मनोरंजन करणाऱ्या. कारण इकडे राष्ट्रवादाचा लढा सुरू झालेला होता आणि राष्ट्रवादाचा अत्यंत सोपा अर्थ त्या काळातल्या तरुणांनी घेतला, त्या काळातल्या मध्यमवर्गीयांनी घेतला. तो सोपा अर्थ म्हणजे सत्तांचा इंग्रज या देशातून गेले पाहिजे. कारण ही विचारसरणी इथपर्यंत
आजच्या लेखक मंडळीच्या समोर इतिहास नव्हता, फक्त ही अशी प्रेरणा मिळावी. सत्तांतराचा जो लढा सुरू झालेला आहे, या लढ्याला प्रेरणा मिळावी अशा पद्धतीचं रंजन करणारी ऐतिहासिक कादंबरी हरिणार आपट्यांची त्या काळामध्ये लोकप्रिय झाली. पण लक्षात कोण घेतली या कादंबरीचा इतका जरी आपण उद्योग करीत असतो, ही कादंबरी अलीकडच्या काळामध्ये हरिनारायणांच्या जन्माला मृत्यूला 50 वर्ष झाल्यानंतर मुद्दाम जी काही समीक्षा झाली, चर्चा झाली, त्यात पण लक्षात कोण घेतली या कादंबरीचं पुनर्मुद्धी वापर झालं आणि पण लक्षात कोण घेतली कादंबरी वाचकांच्या दृष्टीने फार प्रेरणा वगैरे वगैरे हे पण अशा अवस्थेमध्ये केशव सुतांनी जो कोणता विचार त्यांच्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला, अंत्यजानं विचारलेला प्रश्न केशव सुतांना आपल्या कवितेमध्ये व्यक्त करावासा वाटला, पण नंतर त्या कवींना हा प्रश्न सुद्धा उपस्थित करावासा वाटलेला नाहीये. कारण आमचं सगळं मराठी साहित्य व्यक्ती स्वातंत्र्याच्या मूल्याचा प्रेमभावनेचा आविष्कार, रंजनाचा आविष्कार, भाबड्या स्वप्न रंजनाचा आविष्कार अशा पद्धतीनं विकसित झाल्यामुळं दुर्दैवाने आज जे दलित साहित्य या काळामध्ये खऱ्या अर्थानं सगळ्यांचं हे एक कारण. आणखी एक कारण, समजा मी तुम्हाला जर असा प्रश्न विचार की आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी पथनाट्य, त्या पथनाट्याच्या 10 लेखकांची नाव, माझी खात्री की हे फार कमी मंडळी पथनाट्याच्या 10 लेखकांची नावं सांगतात असं का? तो जर नाटक हा फॉर्म असेल तर त्याची नावं आपण का नाही सांगू शकत? त्याचं कारण असं की आम्ही गृहित धरले पथनाट्य हे कार्यकर्ते कुठला तरी एक प्रबोधनाचा विषय त्यांना घ्यायचा आहे, लोकांच्या गळी उतरवायचा आहे, त्यामुळे या नाट्याचा किंवा या प्रकारच्या वाङ्मयाचा विचार आपल्याला करण्याची गरज नाही, याची दखल घेण्याची गरज नाही. किसन बाबूजी बंदस्वामी, शिवराम जानबा कांबळे, कवी श्रीधर, पंडित पोंडीराम हे ज्या स्वरूपाचं लेखन करीत होते त्या लेखनाकडं त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आज आपण पथनाट्याच्या सगळ्या चळवळीच्या लेखकांच्याकडे पाहतो, अगदी त्याच पद्धतीनं त्या काळातले सगळे लेखक किंवा वाचक पाहत होते. आणि त्यामुळे यांचं लेखन हे मराठी साहित्यिकांना कधीही महत्वाचं वाटलं नाही. ज्योतिराव फुले वेगळ्या कारणामुळे शिल्लक आहे, ज्योतिराव फुले बंडखोर आहे आणि हे त्यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचं नंतरच्या काळामध्ये पुनरुज्जीवन झालं. सुदैवाने हे त्यांचं काही लेखन हे बऱ्याच मंडळींच्याकडे उपलब्ध झालं आणि त्यामुळं ज्योतिराव फुले काळाच्या ओघामध्ये मोठ्या प्रमाणात ते पुस्तकांच्या रूपाने टिकले. पण या कवी लेखकांच्या बाबतीत मात्र घडलं असं की जे चारित्र्य आहे तो त्यांचा काहीतरी प्रश्न आहे, त्या प्रश्नाकडे आपणाला पाहायची गरज नाही. ही जी एक भावना आज आम्हाला पथनाट्याच्या संदर्भात दिसते, अगदी त्याच पद्धतीची भावना त्या काळातल्या सगळ्या दलित लेखकांच्या बद्दल असल्यामुळं हे दलित साहित्यिक मराठी वाङ्मयामध्ये सुरू होऊ शकले नाही. आणि तिसरं असं की याही साहित्यिकांना आपण काहीतरी साहित्यिक कार्य करीत आहोत असं कधी मानते. आपण कुठला तरी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत, कारण बेसिकली या सगळ्यांची भूमिका ही कार्यकर्ते. गोपाळबाबा वलंगकर असोत, शिवराम जानबा कांबळे असोत, श्रीधर असोत, पंडित पोंडीराम असोत, या सगळ्यांची भूमिका आपण कार्यकर्ते आहोत ही आहे. आणि कार्य करताना, दलितांच्या उद्धाराचं कार्य करताना, पुरुषांचे प्रश्न सोडवताना सर्वसामान्य लोक आपल्या मागे उभे केले पाहिजेत, यासाठी ते कधी कवितेचा कधी कथेचा असा आश्रय घेतात. त्यामुळे याही मंडळींना, निर्मिती करणाऱ्या मंडळींना सुद्धा आपण काहीतरी साहित्य निर्मिती करीत आहोत असं वाटत नाहीये, आपण कार्य करीत आहोत असं वाटत. खरं तर संतांना असं वाटत होतं की आपण साहित्य तुकारामाचा हा दावा होता का आपण साहित्य निर्मिती करीत आहोत, तुकोबाचा हा दावा होता का आपण साहित्य निर्मिती करीत आहोत. बेसिकली हे सगळे कार्यकर्ते, पण या कार्यकर्त्यांच्या वाङ्मयाकडं आज आपण वाङ्मय म्हणून बघायला लागलेलो आहोत. त्याच पद्धतीनं या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वाङ्मयाकडं आजचा दलित साहित्यिक साहित्यिक म्हणून बघायला लागलेला आहे. भले ते कार्यकर्ता म्हणून, जर कार्यकर्त्याची गरज म्हणून जन्माला आलेलं वाङ्मय असेल, कार्यकर्त्याची गरज म्हणून जन्माला जरी आलेलं असलं तरी ते वाङ्मय आहे. आजच्या जाणीवा प्रवृत्तींची बीज आम्हाला त्या ठिकाणी दिसतात, म्हणून त्या सबंध साहित्याचा आज आम्ही विचार करायला लागलो. हे सगळं विवेचन करता ब्रिटिशांच्या आमदानी मुळ दलित साहित्य निर्माण झालं असं मी म्हणत नाही,
आजच्या दलित साहित्याचा आणि आधुनिक साहित्यामध्ये असणाऱ्या या काही लेखकांचा प्रवृत्तीनं सांधा आहे हे आपण लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी येत आहे. आता याच्यामध्ये घडतं असं कधी कधी काहीतरी दलित साहित्याची निर्मिती खूप आधी व्हायला लागली. आधी 1960 ऐवजी 1950 म्हणायचं, मग त्याच्या मागे जायचं 1940 म्हणायचं, त्याच्या मागे जायचं, मग 1920-10 असं करत जितकं मागे येत नाही तेवढं मागे न्यावं. म्हणजे दलित साहित्य किती मोठं हे सांगता येईल. आताही आधी एक भावना असू शकते आणि म्हणून मी इथं सांगू शकतो. म्हणजे भालचंद्र फडके हे दलित साहित्याचे अतिशय महत्वाचे भाषक. भालचंद्र फडके हे दलित साहित्याचे पहिले भाष्यकार आहेत की ज्यांनी दलित साहित्याचा प्रवाह समग्रपणे तुमच्या समोर. हे नुसतं शुष्क भाष्यकार नाही, दलितांच्या वाङ्मयीन चळवळीला त्यांनी जवळून निहाळलेलं आहे. तरी सुद्धा मी एका ठिकाणी नम्रपणे मतभेद व्यक्त करतो, तो म्हणजे चोखोबा. चोखोबा हे दलित साहित्याच्या वेदनेचं आदी रूप आहे असं डॉक्टर. आणि आताच मगाशी बोलता बोलता पांडे सरांनी सांगितलं की भालचंद्र नेमाड्यांनी दलित साहित्याची असं जाणत जाणत थेट महानुभाव संप्रदायापर्यंत या दोन्ही गोष्टी एखादं साहित्य महत्वाचं हे ठरवण्यासाठी उगीच त्याचं आयुष्य खूप वाढवलं पाहिजे याची गरज, त्याची प्रवृत्ती पुढून आढळते. तिथूनच त्या साहित्याचा प्रभाव निरामानंतर सांगता आला. खरं म्हणजे मग भालचंद्र फडकेंनी असं का म्हणावं, त्यांच्यासारख्या जाणकार भाष्यकारांना असं म्हणण्याची का गरज भासावी? कारण विटाळावरची विटाळाची जी वेदना आहे ती तुकोबांच्या कवितेमध्ये अत्यंत तीव्रतेने आहे. आपण जन्मानं हीन आहोत, हीन याती माझी देवा, कैसे घडे तुझी सेवा, मुझ मद दूर दूर हो म्हणती, तुझ भेटू कवण्याने, याची एक अत्यंत अशी तीव्र तळमळ चोखोबाच्या कवितेत. पण ही एवढी तीव्र तळमळ कर्माच्या कवितेत येत नाही, ज्ञानेश्वरांच्या कवितेमध्ये येत नाही. म्हणून मग ज्ञानेश्वर आमचा नाही, तुकाराम आमचा नाही, नामदेव आमचा नाही, पण जन्म जन्मानं जी जात मिळाली त्या जातीला मिळणारी जी वागणूक आहे तिचं दर्शन चोखोबाच्या अभंगामध्ये होत असल्यामुळं चोखोबा मात्र आमचा आहे. खर तर तपशील आला की तेवढ्या तपशिलाच्या आधारे त्या लेखकाला दलित साहित्याच्या प्रवाहामध्ये आणलं हे मला मान्य. पण तपशिलाचाच जर विचार केला तर अनेक कथा कादंबऱ्या अशा आहेत ज्या कथा कादंबऱ्यांचा हेतू दलितांचं चित्रण नाही पण दलितांच्या जीवनाचं भरपूर असं चित्रण त्या कादंबऱ्यांच्या पुढे आहे. उदाहरणार्थ अत्यंत लोकप्रिय असणारी सराई नावाची कथा द्रवा दिघेने लिहिली, ज्या कादंबरीमध्ये नायिका ही आदिवासी किंवा त्या स्थानिक पातळीवर असणारा जो एक अतिशय मागासलेल्या जातीचा समूह आहे त्या नायकाची ती मुलगी आहे. या मुलीच्या प्रेमामध्ये इथल्या गावातला जो कोणी प्रमुख ब्राह्मण आहे त्यांचा मुलगा पडतो आणि तपशीलवार अशी जी डोंगराची वर्णन येतात, त्यांच्या प्रणयाची वर्णन येतात, या जातीचं वर्णन येतं, ठाकरांचं वर्णन येतं, कातकऱ्यांचं वर्णन येतं, कादंबरीला दरीचा प्रमाण येतं, त्यांच्या दारिद्र्याचं वर्णन आलेलं, त्यांच्या दैन्याचं वर्णन आलेलं, सगळं वर्णन आलेलं. पण या कादंबरीला दलित कादंबरी म्हणता येणार नाही, कारण ही कादंबरी काय व्यक्त करायला लागलेली आहे ही कादंबरी व्यक्त करायला लागली आहे. त्या प्रणयाला महत्व देणारी ही कादंबरी दलित समस्येला हात घालत नाही पण पार्श्वभूमी मात्र अगदी व्यवस्थित पद्धतीनं दलितांच्या जीवनाच्या तपशिलाची वापरते. खांडेकरांच्या कादंबरीमध्ये अनेक वेळेला असं घडतं. आता उदाहरणार्थ खांडेकरांच्या कादंबरीचा नायक भाषण करायला येतो, तो क्रांतिकारक आहे आणि भारत माता मुक्त झाली पाहिजे असाठी जोरजोरात भाषण चालू आहे. तेवढ्यात कर्फ्यू ऑर्डर, कर्फ्यू ऑर्डर आल्यानंतर सगळी धावाधाव पळापळ सुरू होत, पळापळ सुरू झाल्यानंतर लगेच हात सुद्धा पळत पळत एका दाराला ठोठावतो, ते दार उघडून
हा जाऊन पाहतो कधी त्याची कॉलेज जीवनातली प्रेयस हे राजकारणाचा वापर खांडेकरांनी कशासाठी करावा तर प्रियकर आणि प्रेयसी यांची भेट घडून आणली आणि तिथं सुद्धा खांडेकरांनी अतिशय चांगली दक्षता गेलेली आहे घेतलेली आहे तिचा जो नवरा आहे त्याला गावाला पाठवून दिलेलं आहे त्याला तिथं ठेवलेलंच नाही माझं या कादंबरीला आम्ही राजकीय कादंबरी म्हणणार आहोत का जीवनातले तपशील तिथं आले की तेवढ्या तपशिलाच्या आधारे ती प्रवृत्ती आहे असं म्हणता येऊ शकत नाही तर माझ्या समोर प्रश्न असा आहे की चोखोबालाच दलित कवी म्हणायचं असेल तर चोखोबा ज्यांना गुरु म्हणतो काही जरी असलं मला इतका त्रास आहे तितका त्रास आहे असं किती समजलं चुकोबा पण चुकोबाचा गुरु ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरांच्या बाबतीत तर दलित साहित्यिक दलित साहित्याचे भाष्यकार दलित साहित्याच्या जवळपास सुद्धा ज्ञानेश्वरला भेटू द्यायला तयार नाही कारण यांनी वर्ण आणि जातीचा पुरस्कार केलेला आहे तर अशा अवस्थेमध्ये चोखोबाला आपलं कसं म्हणते खरं म्हणजे संत साहित्य असतो महानुभाव साहित्य या साहित्यामध्ये प्रकट होणाऱ्या प्रवृत्ती यलौकिक जीवनातल्या समतेचा स्वातंत्र्याचा विचार यलौकिक जीवन म्हणजे माणसाचं जन्मापासून मृत्यूपर्यंतचं जीवन माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या जीवनापेक्षा आणखी एक वेगळं जीवन असत माणूस मरण पावला म्हणजे स्वर्गामध्ये जातो किंवा नरकामध्ये जातो त्याला जर स्वर्गात जायचं नसेल आणि नरकात जायचं नसेल तर या अलौकिक जीवनामध्ये काय करावं आणि काय करू नये याचे आदेश धर्म देतो या धर्माचा पुन्हा आधार देव असतो या देव आणि धर्म याच्या आधारे परलोकांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या जीवनावर तिचं नियंत्रण करतो अशा या जीवनाचं तत्वज्ञान अशा या जीवनामध्ये माणसाची मुक्ती कशी होईल हे प्रश्न हे प्रश्न चोखोबांच्या समोर आहेत हे प्रश्न तुकारामांच्या समोर या अलौकिक जीवनामध्ये असणारी जी साधन आहेत त्या साधनांचा उपभोग घेण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना सारखं असावं या अलौकिक जीवनामध्ये सगळ्यांना कोणताही व्यवसाय करण्याची समान संधी असावी आपली मतं व्यक्त करण्याची किंवा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करण्याची संधी असावी हे प्रश्न ना ज्ञानेश्वरांच्या समोर आहे ना चक्रधरांच्या समोर त्यांच्या समोर जे प्रश्न निराळे त्यांच्या समोर जे प्रश्न यलौकिक जीवनामध्ये या मंडळींना हस्तक्षेप करायची गरज वाटत नाही मग आवश्यकता कसली वाटते या यलौकिक जीवनाला डिस्टर्ब न करता कोणाची जात डिस्टर्ब न करता कोणाचाही कुळाचार डिस्टर्ब न करता कोणाचाही जो कुणी दैवत असेल त्या दैवताबद्दल काही एक अवाक्षर न बोलता मग वेदानं काहीही सांगितलेलं असो स्मृतीनं काहीही सांगितलेलं असो तो शूद्र असो स्त्री असो यांना पारलौकिक जीवनामध्ये मोक्ष कसा मिळेल हाच 14व्या शतकामध्ये 12व्या शतकामध्ये 13व्या शतकामध्ये विचारवंतांचा मध्यवर्ती प्रश्न आहे आणि म्हणून चुकोबा एवढी जरी वेदना व्यक्त करीत असला तरी सुखाचे जे सुख चंद्र भाग येत ती असंच म्हणतो कारण विठ्ठलाचं दर्शन हे त्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं त्याच्या जीवनाचं ध्येय असत कधी आपण परंपरेला विनाकारण ताणतो आणि कधी कधी आपण आपला इतिहास मोठा करून दाखवण्यासाठी हा इतिहास ताणत ताणत परंपरा आपल्या पाठीमागे उभी करतो या दोन्ही प्रवृत्ती अत्यंत सदोष आहेत चूक आहे ज्ञानेश्वरांना मोठं म्हणता म्हणता एकदम काही मंडळी पसायदानापर्यंत जातात आणि मग पसायदानामध्ये ज्ञानेश्वरांनी सांगितलेलंच आहे पसायदानामध्ये विश्वात्मक देवाची कल्पना येते मग तिथं वर्ण कुठे तिथं जात कुठे विश्वातल्या सगळ्या मानवांना जो जे वांछील तो ते लाहो आणि कोण नुसता मनुष्य नाही प्राणी जात इतकं जर ज्ञानेश्वर सांगत असतील तर पुन्हा जात कुठून आली धर्म कुठून आला पंथ कुठून आला मग ज्ञानेश्वरांचं तत्वज्ञान त्या काळामध्ये इतकं समतावादी आहे सांगण्याचं मोह काही मंडळींना व्हायला लागतो केवळ पसायदान घेऊन ज्ञानेश्वर कसं समजून घेता येईल ज्ञानेश्वर समजून घेताना 4था अध्याय सोडून द्यायचा का तर 4थ्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर सरळ सरळ वर्णाश्रम धर्माचा पुरस्कार करतात
हा गाडगीळ सर नाही आहे, नेमकं चौथ्या अध्यायात गाडगीळ सरांनी संपादन केले आणि हे संपादन करताना गाडगीळ सरांनी खंत भरून दाखवली की हा एवढा मोठा विचार बनतो, पण हे एवढं एक जर त्यांनी केलं नसतं, म्हणजे जीवनातल्या चातुर्वर्ण्याचं जर समर्थन केलं नसतं, जाती व्यवस्थेचं जर समर्थन केलं नसतं, तर हा विचार बंद आजही आम्हाला मार्गदर्शक ठरला असता. पण का कोणा ठाऊक ज्ञानेश्वरासारख्या एवढ्या प्रतिभावानांना सुद्धा त्या काळामध्ये ही मर्यादा पडली अशा पद्धतीची खंत गाडगीळ सरांनी चौथा अध्याय संपादित करताना लिहिली. गाडगीळ सर ज्ञानेश्वरांचे समर्थक आहे असं असूनही ज्ञानेश्वरांची ही मर्यादा गाडगीळ सरांनी व्यक्त केली. माझं म्हणणं की या संत मंडळींना आकारण आपल्या वर्तमानातल्या प्रश्नांच्या साठी वेठीला धरू नये, ते असंही वेठीला धरू नये आणि तसंही वेठीला धरू नये. कारण मग लालजी पेंडशांनी असंच सांगायला सुरुवात केली की हे सगळे संत मंडळ भांडवलदारांचे संत, लई नाही मागणं भाकरदाजी आदिवासी वेळ कोणाला गरिबांना, आणि त्या काळामध्ये जमीनदार होते त्यांच्यासाठी सरकार काय सांगतात काहीच सांगत नाही. भांडवलदारांचं भांडवल सगळं सुरक्षित राहिलं पाहिजे, सावकारांची सावकारी सगळी सुरक्षित राहिली पाहिजे आणि विनाकारण वेठबिगारी करणाऱ्या गुलाम आपणाऱ्या दरिद्री माणसांच्या मनामध्ये आपण जास्त काही मिळवावं अशी भावना निर्माण होऊ नये म्हणून भांडवलदारांची भांडवलशाही जमीनदारांची श्रीमंती सुरक्षित राहावी यासाठी तुकारामांनी भाकरदाजी अथवा शिळी देई भुकेच्या वेळी असं जनतेच्या मनामध्ये बिंबवलं किंवा हे भांडवलदारांचे हात ही संतांची केली जाणारी भलामण ही चुकीची आहे. आणि विनाकारण संत म्हणजे इतके मोठे की आता आम्ही जी समता म्हणतो जे स्वातंत्र्य म्हणतो ते सगळं संत वाङ्मयामध्येच आहे हीही भूमिका घेऊन याचा अर्थ संतांचं ऐतिहासिक कार्य नाही असं माझं व्याख्यानच होतो विषय. पण संतांचं जे ऐतिहासिक कार्य आहे ते आजच्या आमच्या वर्तमानाच्या दृष्टीनं आम्हाला त्या अर्थानं प्रेरणा देणार नाहीये जी प्रेरणा आम्हाला पाश्चात्यांच्याकडनं आलेल्या समता स्वातंत्र्य या तत्वाने. मग आता प्रश्न असा आहे जो मी मुळात उपस्थित केला इतकं मागे जाण्याची गरज नाही, जास्तीत जास्त मागे जाऊ शकतो म्हणजे इंग्रजांच्या आमदानीत. इथून जे वाङ्मय जन्माला आलं त्या वाङ्मयाचा सांधा आणि दलित साहित्यात निर्माण जे वाङ्मय झालं त्या साहित्याचा सांधा का जुळू शकला नाही, हा साहित्याचा प्रवाह दलित साहित्याचा प्रवाह वेगळा निराळा असा का राहिला. आणि या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल त्याचे उत्तर वाङ्मयात सापडलं. थोडस आपल्याला वाङ्मयाच्या बाहेर जावं लागेल आणि वाङ्मयाच्या बाहेर जावं लागेल ते आपल्या राजकारणाकडे, आमच्या समाजकारणाकडे वळावं लागेल, आमच्या सामाजिक सुधारणेच्या चळवळीकडे वळावं लागेल. खर तर मुळामध्ये मी काल सांगितल्याप्रमाणे इंग्रजांनी या ठिकाणी ज्या नव्या सोयी सवलती जाहीर केल्या त्यामुळे पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना इंग्रज हवेसे वाटतायत, सावकारांना इंग्रज हवेसे वाटतायत, व्यापाऱ्यांना इंग्रज हवेसे वाटतायत, मध्यमवर्गीयांना इंग्रज हवेसे वाटतायत, दलितांना इंग्रज हवेसे वाटतायत. दुसऱ्या टप्प्यात चित्र बदल, दुसऱ्या टप्प्यामध्ये इंग्रजांनी आमच्यासाठी अमुक काहीतरी केलं पाहिजे असं दलितांची निवेदन यायला, इंग्रजांनी आमच्यासाठी अमुक तमुक केलं पाहिजे याची शेतकऱ्यांची निवेदन यायला लागतात, इंग्रजांनी आमच्यासाठी अमुक तमुक केलं पाहिजे यासाठी मध्यमवर्गीयांची निवेदन झालेली असतात. हे सगळे सुटे गट आहे, हे सगळे एकत्रित नाही आहेत. पण त्यातल्या त्यात प्रतिष्ठा कोणाला शेतकऱ्यांना असणार, दलितांना असणार, प्रतिष्ठा नेमकी कोणाला असणार हे तर त्या काळातला नोकरशाहीमध्ये वरिष्ठ पदावर असणार किंवा या नोकरशाहीमध्ये वरिष्ठ पदावर असताना जे अगदी वरिष्ठ अशा व्यापाऱ्यांची जवळ असणार आहे त्यांना प्रतिष्ठा असणार आहे. म्हणून दादाभाई नवरोजी यांना एक विशिष्ट स्थान, रमेश चंद्र दत्त यांना एक विशिष्ट स्थान मिळत आणि ही मंडळी अभ्यासू असल्यामुळे इंग्रजांच्या ध्येय धोरणाचे कोणकोणते परिणाम व्हायला लागले ते सांगायचे. पण हे अभ्यासू असल्यामुळं त्यांच्या हे लक्षात आलं की या धोरणाचा परिणाम शेतकऱ्यांच्यावर अन्याय होणं, या धोरणाचा परिणाम दलितांवर अन्याय होणं हे त्यांना जाणवायला लागलं, त्याची मांडणी व्हायला लागली. आणि ही मांडणी व्हायला लागल्याबरोबर
इंग्रजांच्या बद्दलचा असंतोष हा कसा तीव्र करता येईल याचा विचार करणार एक नेतृत्व उदयाला आलं लोकमान्य टिळक. आणि त्याच वेळेला लोकमान्य टिळकांचे सहकारी आगरकर. टिळकांनी अचूक सपोर्ट ठेवून इंग्रजांच्या बद्दल राग व्यक्त करावा सगळ्यांनी यावर अचूक सपोर्ट ठेवलं. कोणत्या ठिकाणी टिळक नेते झाले हे जे दुय्यम कारागीर होते आपल्या देशात. पुण्यानी टिळकांना मोठं केलेलं नाही. पुणेकरांना टिळकांच्या बद्दल लाख आदर वाटू द्यात. टिळक सामान्य जनतेचे केव्हा झाले? हा जो सामान्य माणूस आहे छोटे छोटे उद्योग करणारा तेव्हा इंग्रजांच्याकडनं सुई आयात व्हायला लागली, जाभण आयात व्हायला लागली, बटन आयात व्हायला लागलं, कापड आयात व्हायला लागलं, नांगराचा फाळ आयात व्हायला लागला. पण इथल्या लोहारांनी काय केलं? इथल्या सुतारांनी काय केलं? इथल्या विणकरांनी काय केलं? पहिल्यांदा कापड गिरण्या ज्या आहेत त्यासाठी तिकडं सगळा कापूस गेला आणि तिकडे गेलेला कापूस तयार कापड होऊन आला की सगळ्या विणकरांचे धंदे बसले. आणि आपल्या देशातला सगळ्यात मोठा हा व्यवसाय होता, सगळ्या प्रांतांमध्ये हा व्यवसाय. त्याचा परिणाम असा झाला की ज्या क्षणी टिळकांनी स्वदेशीचा पुरस्कार केला, कोणाचे हितसंबंध राखणारा हा पुरस्कार आहे? ब्राह्मण वर्गाचे हितसंबंध राखणारा हा पुरस्कार किंवा कर्मचारी वर्गांचे हितसंबंध राखणारा हा मुद्दा नाहीये. स्वदेशीचा पुरस्कार म्हणजे मी विणलेल्या कापडाला इथं बाजारपेठ मिळाली पाहिजे हे टिळक महाराज सांगतात. हे लक्षात आल्याबरोबर बंगाल मधला 2 ते 2.5 लाख कोट्यांचा वर्ग टिळकांचा हा मुसलमान वर्ग आहे. टिळकांना हिंदुत्ववादी म्हणणाऱ्यांनी याचा विचार करावा. आणि हिंदुत्ववादी मंडळी टिळकांच्या बद्दल फारच प्रेम बाळगतात आणि मुसलमानांच्या बद्दल प्रेम करतात. म्हणून त्यांनीही याचा विचार केला. टिळक तिथे नेते आणि क्रमाने हा असंतोष वाढवण्यासाठी ज्या ज्या म्हणून ट्रिक्स करता येणं शक्य त्या ट्रिक्स त्यांनी केली. उदाहरणार्थ 1917 ते 1918 या एका वर्षात प्लेगच्या बिमारीनं माणसं किती मरली? 8 लाख. साधी सुधी गोष्ट नाही. मग हे 8 लाख लोक मेले याचा बरोबर लोकमान्य टिळकांनी असंतोष तीव्र करण्यासाठी फायदा करून कसा फायदा करून घेतला? आता मनुष्य प्रवृत्तीच आहे. खर तरी इंग्रजांनी धोरण चांगलं राहावं. ज्याला प्लेग झाला त्याला उचलायचं आणि कुठेतरी कॅम्पामध्ये येऊन बाहेर ठेवायचं. त्यांच्यासाठी वेगळी घरं बांधली, तिथं त्यांची बायका पुरुष शिफ्ट करून टाकली आणि त्यांना सांगितलं की आजारी माणसापासून दूर राहा. आता हे सांगणं खरं तरी इंग्रजांचं चांगलं धोरण आहे की आजारी माणसांची लागण दुसऱ्याला होऊ नये यासाठी इंग्रज करीत होते. पण हे करताना जे कोणी पोलीस असतील तेव्हा हे पोलीस सुद्धा येतात त्याशी असण्याची शक्यता. कारण पोलिसांचं काम करण्यासाठी काही हे पोलीस नाही म्हटलं तरी लेकीबाईंची छेडछाड करायला लागले. बरोबर लोकमान्य टिळकांनी याचा फायदा उचलला आणि प्लेगच्या निमित्तानं सामान्य माणसाची ही कशी छळणूक होते आहे हे टिळकांनी सांगितलं. खरं तर एक चांगलं काम. परंतु लोकमान्य टिळकांनी लोकांचा असंतोष वाढवण्यासाठी त्याचा अतिशय चांगला उपयोग करून घेतला. त्यातून इंग्रजांच्या बद्दलचा असंतोष म्हणजे स्वातंत्र्याची चळवळ असं एक समीकरण तयार. शेजारी क्रांतिकारकांचा लढाच आहे. इंग्रजांच्या विरुद्ध असंतोष निर्माण करणं इंग्रजांना इथून हाकलून जावं म्हणजे स्वातंत्र्य. असा जेव्हा या स्वातंत्र्य चळवळीला अर्थ निर्माण झाला त्यावेळेला टिळकांच्या नंतर अखिल भारताचं नेतृत्व करणारा म्हणून गांधीजी हे नंतरच्या काळातले स्वातंत्र्य चळवळीचे खऱ्या अर्थानं राष्ट्रपिता झाले. हे करताना गांधीजींना गांधीजीला तोही घटक दिसला. त्यासाठी गांधीजींनी कामही केलं. त्यांच्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं खेडा जिल्ह्याची आठवण असेल गांधीजींचा सत्कार कशासाठी आयोजित केला? हे तिथं अक्षता निवारणाचं काम तिथल्या स्थानिक मंडळांनी केलेलं आहे. तर बापूजी शिवून आशीर्वाद झाले म्हणून एक सभा आली. त्या सभेमध्ये गांधीजींचा संस्कार केला. मला नेमकं हिंदी पण आठवत नाही पण मला वाटतं 1918 किंवा 1919 ची ही घटना असा. अस्पृश्यता निवारण आता ठराव हा 17 ला आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरच गांधीजींचा हा संस्कार आहे.
ठिकाणी पहिला पुन्हा जेवढे हरिजन मंडळी असतील त्यांनी हात एकही हात अर्थाचा की गांधीजींचा सत्कार व्हायला लागलेला अस्पृश्यता निवारणाचं काम अतिशय चांगलं केलं म्हणून आणि त्या सत्काराला उपस्थित असणारे जे लोक आहेत त्यात एकही गांधीजींना अपेक्षित असलेला हरिजन गांधीजींनी ज्या काही भूमिका सांगितल्या त्या सगळ्यांनी जशाला तशा उचलल्या असं समजण्याचं कारण नाही आणि ऍट द सेम टाइम गांधीजी बद्दल प्रेम दर्शनारा परंतु सत्तांतर झालं पाहिजे असं वाटणारा एक फार मोठा गट उदयाला आलेला होता त्या गटाचं तर म्हणणं असंच होत शिवाजी महाराजांनी काही चातुर्वर्णी व्यवस्था नष्ट केली कल्पनाची निर्माण करण्यात की विधवांचे पुनर्विवाह लावले की महाराजांना घरामध्ये घुसून दिलं काय केले आपण काहीच केलं नाही तरी शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं मग हा गांधी नावाचा माणूस हे असली काही उद्योग करायला लागले हा क्षत्रियांचं क्षात्र काही संपवून टाकायला लागलेलं हा ब्राह्मणांचं ज्ञानाचं जे काही त्याचं अंग आहे ते सगळं कुंठित करून टाकायला लागलेलं आणि कारण नसताना शूद्रांना महत्व द्यायला लागलं अशा पद्धतीचा आरोप अत्यंत विद्वान माणसांनी केलेला आहे मला हवंच असेल तर नाव सांगतो अहिताग्नी राजवाडे अशा गोष्टी अहिताग्नी राजवाडे काही सामान्य माणूस त्या असाही एक गट आहे आणखी एक असा गट आहे की हळूहळू इंग्रजांना इथे सत्ता जास्त हवी हवीशी वाटत म्हणजे युरोपियन अधिकाऱ्यांनाच सत्ता जास्त हवी हवी वाटत ते इथल्या सत्तेचं नियंत्रण इंग्लंड अधिकारी इंग्लंडचे इथं काम करतो त्यांना असं वाटायचं की आपण एवढं उत्पन्न मिळवतो त्या उत्पन्नाचा सगळा भाग तिकडे जर गेला तर आपणाला मिळणारा जो पगार तो अपुरा आहे हाही एक प्रवाह जवळपास 150 वर्ष चालू आहे पण स्वतः इंग्रज मंडळी उत्सुक आहेत तसू तसू नका होईना जास्तीत जास्त सत्ता आपल्याकडे आली पाहिजे या इंग्रजांना तुम्हाला स्वातंत्र्य देण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये पण इंग्लंडच्या हाती असलेली नियंत्रित सत्ता आहे ती कमी करण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि म्हणून अशी मंडळी स्वतःहूनच इथल्या सत्तांतराची चळवळ करणाऱ्या मंडळींना माहिती पुरवत असत मार्गदर्शन करीत असत तर येऊन येत्यापैकी आहेत असाही एक प्रकार याचा आणखी एक परिणाम झाला इथला जो व्यापारी वर्ग आहे त्याला जसजसं इंग्लंडचं नियंत्रण कमी व्हायला लागलेलं आहे तसतस त्याचा व्यापार वाढतो आहे म्हणून आता इंग्लंडचंच नियंत्रण नको आपलाच व्यापार वाढू शकेल आपलीच कारखानदारी सुरू होऊ शकेल असं वाटायला लागलं आणि हे घडताना एक अतिशय विरोधी गोष्ट घडली ती अशी की इंग्रजांच्या धोरणाचा परिणाम म्हणून थोड्या थोड्या पद्धतीनं का होता वेगवेगळ्या साधी आणि शिकता शिकता हा जो स्थिर झालेला गट आहे त्यांच्या सत्तेत सहभागी व्हायला त्यांना कार्पून करताय काय आम्हाला आता कार्पणाचं काम करणार त्याला असं वाटतं हाय कार्पून करतो म्हणाला कार्पून होतो म्हणाले तू तर हा जर कार्पून व्हायला लागला तर माझं कसं मग निदान मला कार्पणाच्या वरची मामलेदाराची करतो तिकडं वर मागणी आम्हाला मामलेदाराची हालून रेटा आला आम्हालाही मामलेदार व्हायचे आम्ही क्वालिफाईड म्हणून मग तिकडे रेटा सुरू झाला आयएसचं केंद्र तितक्या दूर करून नका इथं ठेवा म्हणजे आम्हाला कलेक्टर तरी होत नाही हे जे रेटे सुरू झाले त्या रेट्या दुर्बल घटकाला भरपूर काही द्यावं याबाबत इथला मध्यम वर्ग एक आठवण म्हणून सांगतो सहजपणे पुणे शहरातल्या एका प्रकाशिकेबरोबर चर्चा करीत असतो तर चर्चा करताना ते असं म्हणाल्या की तू दलितांच्या चळवळीचं काहीतरी वेगळं इंटरप्रिटेशन करतो असं वाटत तुला पाहिजे द्यायला तयार आहे इथं तुझी ही राण्या जेवणाची व्यवस्था करतो दलितांच्या चळवळीचं ते म्हणाल वा नाही माझी काही क्षमता नाही तर मी तसा मराठी विषयाचा प्राध्या तर त्या म्हणाल तुला हवी ती पुस्तकं मिळतील ही मंडळी चर्चा करायला मंडळी त्या ठिकाणी बसतो मी नकार दिल्यानंतर त्या असं म्हणाल्या ठीक आहे काही हरकत नाही पण निदान मला एका प्रश्नाचं उत्तर प्रश्न असा विचारला की सामान्यपणे दलितांच्या चळवळी बाबतीत असं आढळतं की एक संघटना उदयाला आली आणि थोडं बहुत प्रलोभन दाखवलं लगेच पुन्हा दुसरी संघटना उदयाला येते थोडं बहुत प्रलोभन दाखवलं पुन्हा दोन तिकडे आता याची
उदाहरण मला द्यायची गरज नाही. राजा ढाले, नामदेव ढोसाळे, रामदास आठवले सगळ्यांच्या समोर तुकडे तुकडे झाले आहेत. कुणाला काहीतरी तुकडा काहीतरी तुकडा दिलेला आहे आणि त्यातून पक्षाच्या तिरफळ्या उडालेल्या आहेत. तर त्यांनी प्रश्न असा विचारला की असं दिसत का करा, यावर तुझं उत्तर किती बहुतेक. मला असं वाटत की ही जी आमची पिढी आहे फारसे परिश्रम न करता बऱ्याचशा गोष्टी ठेवलेली. आम्ही काही फार मोठे प्रयत्न केलेले नाही, जे काही प्रयत्न केले असतील ते आमच्या पिढीने केले. पुष्कळच्या गोष्टी आम्हाला ऐकायला मिळालेल्या आणि त्यामुळे घडलं असं की ही प्रलोभन या वाईट गोष्टी मिळाल्यामुळं कमीत कमी परिश्रमामध्ये जास्तीत जास्त काही मिळू शकतो असं आमच्या पुस्तकात. तिळा तिळा दार उघड अलिबाबाची पुवा, आणि अलिबाबाची पुवा उघडल्यावर हजारो वर्षाचं दारिद्र्य, हजारो वर्षाचं दैन्य, मागासलेपणा किंवा हे घेऊ का ते घेऊ असं जर झालं नवल वाटायची गरज. आणि त्यामुळं मी हिरे घेतो तू माणकं घे, नाही मी माणकं घेतो तुम्ही हिरे घे, अशा पद्धतीची माझाबाजी होत दलितांचे तुकडे झाले तर यात काही नवल मागायचं कारण नाही. कदाचित पहिल्यांदाच प्रलोभन हात जोडून समोर उभा असल्यामुळं दलितांच्या संघटनांच्या चिंफळ्या उघडण्यात आल्या. मला कोणाला विचार मी प्रश्न असा विचारला की सामान्यपणे स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये बहुमुखी वरिष्ठवर्णीय आणि वरिष्ठवर्णीय म्हणताना मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांना 2000 वर्षाची एक परंपरा आहे त्यागाची, तपश्चर्य, ज्ञानाची. ही एवढी मोठी परंपरा आहे आणि ही कथा कहाण्या अशा आहेत की ज्यामुळे त्याचं दरिद्री राहणं, ज्ञानासाठी दैन्य पत्करण हे समर्थनीय हे त्याच्या मनावर वारंवार बिंबवलं जात. उदाहरणार्थ रामदास येतात, शिवाजी महाराजांच्या दारावर उभे राहतात आणि भिक्षा मागतात. ते आल्याबरोबर शिवाजी महाराज लगेच आसनावर उतरतात आणि तुळजाभवानी त्यांच्या पदरामध्ये सांगतात हे राज्य तुमचे आणि रामदास लगेच म्हणतात हे राज्य माझेही नाही, हे राज्य तुमचंही नाही, हे राज्य श्रीच आहे. रामदासांनी केवढा मोठा त्याग केला, ते एवढं मोठं प्रलोभन राजानं राज्य देऊ केलं होतं रामदासांनी नाही सोडून दिलं. एवढंच नाही तर ब्राह्मण ज्ञानी आहे याची ही अहंता जपली जावी याची अनेक कहाण्यांच्या मध्ये सोय करून ठेवलेली आहे. साक्षात परमेश्वर ब्राह्मणाची मारलेली लाथ हे तिचं चिन्ह त्या लाथेचा ठसा अतिशय आदरानं गळ्यात मारतो अशा प्रकारची कहाणी येते. विचारला की इतकी त्यागाची अशी एवढी मोठी परंपरा अशा बिंबवल्या जाणाऱ्या कहाण्या आणि मोठ्या प्रमाणात स्वातंत्र्य सैनिकांच्या मध्ये ब्राह्मण वर्ग 47 स्वातंत्र्य मिळालं, 47 स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला ज्याचं वय एक साधारणतः 35 असेल, 30 असेल, 35 असेल, त्यांची मुलं 5 वर्षाची 7 वर्षाची असणार. त्या बहुवंशी असं चित्र काढत प्रत्येक ब्राह्मणाला आपला मुलगा असं काही आहे का की यांना सगळ्यांना साक्षात्कार असं झाला की आपल्या देशातले रस्ते नाहीत. जर रस्ते नीट करायचे असतील तर आपल्या मुलांना देशाचे आपल्या देशामध्ये आरोग्याच्या सुविधा नाही म्हणून आपल्या मुलांना आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. या देशभक्तीच्या भावनेनं आपण आपल्या मुलांना डॉक्टर किंवा इंजिनियर करायचं ठरवलं का? त्यांच्यात आलेले असताना मी जितक्या प्रामाणिकपणे बोलत होतो तशी प्रामाणिकपणे बोलत होते त्याच मुळीच नाही. त्याने असं सांगितलं की जे तुम्हाला 1980 ला कळलं असेल ते आम्हाला 1940 उद्या ब्राह्मण सत्तेवर का? अशा अवस्थेमध्ये आपल्या मुलाबाळांची सोय करण्यासाठी आतापासूनच त्याला कोणत्या प्रकारच्या नोकऱ्यांच्या मध्ये सामावून घेतलं जाईल याचा आम्ही संबंधाचा विचार लीडरशिपनी करायला हवा याच जे एक भान लागतं ते भान खेरी असेल तरी नाहीतरी येत नाही. उदाहरणार्थ वाटा बळवाटामधला अर्जुन सरळ सरळ पैसे खातो असं काकांना वाटत आणि कदाचित तो कार्यकर्ता जरी असला तरी त्याला जगण्यासाठी पोट असतं याच भान दलितांच्या पहिल्या पिढीच्या चळवळीला येणं. पण तेच त्याच्या ऐवजी
आपण दुसऱ्या चळवळी बघितल्या की म्हणून नेमा आणि कुटायर म्हणून नेम कुटायमर म्हणून नेमताना याच्या पोटा पाण्याची चरितार्थाची काहीतरी निश्चित व्यवस्था करा असं सांगितलं. ही व्यवस्था तुम्ही जर जाणीवपूर्वक केली नाही तर माणसं मग वर्गणीतून पैसे खायला लागतात. हे भान नसल्यामुळं हा फरक झालेला थोडासा विषयाच्या फार दुसरीकडे आहो. पण मला सांगायचा होता तो मुद्दा असा की या सबंध चळवळीला स्वरूप प्राप्त झालं त्यांचं एक मात्र गोष्ट निर्विवादपणे लक्षात घेतली पाहिजे. आमच्या नेत्यांच्या मनामध्ये मात्र सत्तांतराची चळवळ म्हणजे स्वातंत्र्याची चळवळ असं आंबेडकर त्यांच्याही मनामध्ये स्वातंत्र्याची संकल्पना म्हणजे केवळ दलितांच्या सवलती अशी मर्यादित स्वातंत्र्याची संकल्पना. 1928 ला सायमन कमिशन आपल्या देशामध्ये आलं. या सायमन कमिशन आंबेडकरांनी बहिष्कार घातला नाही आणि त्यामुळे हा कसा देशच बोली आहे अशी त्या काळामध्ये आंबेडकरांच्यावर भरपूर टीका झालेली आहे. पण ही सगळी टीका सहन करून सायमन कमिशनला वेतन आंबेडकर देतात आणि ती मागणी करतात ज्याची एक मागणी आहे सार्वत्रिक प्रौढ मतदान. फक्त दलितांनाच मताचा अधिकार केव्हा म्हणतायत आंबेडकर 1928 ला म्हणतायत. अजून ते खऱ्या अर्थानं अखिल भारताचे नेते म्हणून जेव्हा ते गोलमेज परिषदेसाठी गेले तेव्हा ते झाले की काम होतो झाला त्यांच्या की अखिल भारताचे नेते. पण अखिल भारताचं नेतृत्व करण्याची अजून संधी मिळालेली नाही. त्यावेळेला विचार करताना आंबेडकर त्यांच्या विचाराचा उदय विचाराची सुरुवात हे सुनिश्चित होते की या दलित माणसाचं उद्याच्या राजकारणामध्ये आण काय असतो. पण दलित माणसाचं म्हणजे केवळ जन्मदलितांचं नव्हे तर या देशातल्या सगळ्या दलितांचं एकूण राजकारणामध्ये स्थान काय असावं असा विचार करता करता या भूमिकेपर्यंत येऊन पोहोचतात की प्रौढ मतदान पद्धतीचा अधिकार आज आम्हाला केवढा मोठा अधिकार मिळालेला आहे काहीही न करता. तो क्वालिफिकेशन आम्हाला बीए होण्याची गरज मंत्री व्हायचं असेल तर बीए होण्याची गरज नाही मॅट्रिक पास होण्याची गरज नाही काहीच करायची गरज नाही फक्त 18 वर्षाचं वय. आणि 18 वर्षाचं वय करण्यासाठी आपल्याला वेगळे काहीच प्रयत्न करावे लागत नाही. एकदा का आपल्याला आई वडिलांनी जन्म दिला की हळूहळू आपण 18 वर्षाचे होतो का केलं असतं ते आंबेडकरांनी एवढा आग्रह का करावं तर कोणतीही जरावट घातली असती. तर इथला जो विषम समाज आहे त्या विषम समाजानं त्या अटीचा आधार घेऊन पुन्हा गुलामी घातली असती. समजा कमीत कमी मॅट्रिक पास पाहिजे. आज काय आपण सर्वांचे असल्यामुळं या मुद्द्याचं महत्व आपल्याला पाहिजे तेवढं कळत नाही. प्रौढ मतदान पद्धतीचा हक्क जो आपल्याला मिळालेला आहे तो किती महत्वाचा आहे मुलाचा आहे हे आपल्याला तेवढं कळत नाही. जर समजा अट घातली असती किमान मॅट्रिक पास पाहिजे माझी खात्री या आमच्या नंतरच्या काळातल्या नेते मॅट्रिक पर्यंत बाकीच्या लोकांनी शिकूच नाही अशी व्यवस्था अट अशी घातली की व्यवस्थाच अशी करायची पुन्हा की लोकांनी मॅट्रिक पर्यंत हा एकूण मानवी स्वभाव लक्षात घेता इतक्या खोलात जाऊन आमच्या त्या काळातल्या नेत्यांनी विचार केलेले. आणि म्हणून 7वी पातळीवर जेव्हा जेव्हा संघर्ष होता गांधी आणि आंबेडकर आंबेडकरांनी गांधीजींना आव्हान दिलं. गांधीजींचं कार्य हे दलितांच्या संदर्भामध्ये केवळ सहानुभूती व्यक्त करणारं कार्य आहे गुलामांची चळवळ ते उभं करणारं कार्य नाहीये अशी बंडखोरी आंबेडकरांनी व्यक्त केली. आंबेडकर आणि गांधीजींचा जो संघर्ष निर्माण झाला आता कसं त्याचं प्रतिबिंब पडत असतं साहित्यामध्ये एक उदाहरण म्हणून सांग. म्हणजे नांदेडचे कवी त्यांच्याच दोन ओळी सांग. लढलो महाडला आम्ही आणि रक्तही सांडले. लढलो महाडला आम्ही आणि रक्तही सांडले किती शब्द प्रभूंनो तुम्ही हे कविते मारता लढा महत्वाचं नाही का त्यावेळेला आम्ही काय
निर्वासित चिनी मुला देश चीन आणि चीन मध्ये मुलं निर्वासित झाली त्याचा अतिशय आम्हाला इथं त्रास झाला आणि त्याच्यावर आम्ही पण तुमच्या आजूबाजूला काय घडत आहे आणि ती वेदना काय ते जाणून सुद्धा घ्यावं वाटू नये. नाशिक त्या काळ्या रामाचं सत्याचं किती काळ चाललं सत्याकडे पाच वर्ष जो सत्याग्रह महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि हे गांधीवादी आमचे अनेक कवी आहेत लेखक आहेत त्यांना या सत्याग्रहाची दखल आपल्याकडे दलितांच्या लढ्यात कारण निरनिराळी आहेत पण दलितांच्या लढ्याकडं त्या काळातल्या आमच्या लेखकांचे आणि त्यामुळं मग आंबेडकरांच्या मध्ये एक प्रकारचा बंडखोर उदय आला. खरं तर आंबेडकर टप्प्या टप्प्यानं विरोधी होते. आंबेडकरांनी खरं तर 27 तो लढा दिला कोणी सगळे सार्वजनिक पानवठे या देशाच्या अक्षांना खुले राहतील हा कायदा इंग्रजांनी त्यानंतर महाडची नगर परिषद काँग्रेस ही काही आंबेडकरवादी नाही त्या नगर परिषदेने असं ठरवलं की हा कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी आंबेडकरांचं काहीच नाही त्यामुळे मग महाडच्या नगर परिषदेच्या लोकांचे हार पर्यंत सत्कार व्हायला थोडा मोठा कार्यक्रम घेतला. हे सत्कार व्हायला लागल्यानंतर तिथल्या काही मंडळींनी आंबेडकरांना हार पर्यंत सत्कार करायला लागले प्रत्यक्षामध्ये 14 आम्हाला पाठवत आपल्याकडं गाव साक्षर झाला आणि सत्कार त्या गावचा प्रत्यक्ष गावात आणणारी लोकांनी तसंच आज परिषदेच्या संदर्भात गावाला पुरस्कार मिळतो आणि तरी सुद्धा गावात आहेत अगदी तोच प्रकार आहे. इथल्या मंडळींनी पत्र लिहिल्यानंतर आंबेडकर आमच्या कानावर असं असं आलेलं खरंय का एवढं हे जरी खरं असत तरी हा कायदा आम्हाला राबवून आणि तिथल्या नगर परिषदेच्या मंडळींनी याला मान्यता दिली. कायदा इंग्रजा परिषद काँग्रेस या परिषदेने हा कायदा अंमलबजावणीत आणायचा हे मान्य केलं. म्हणून या सत्याग्रहामध्ये गांधी बाबा की जय या घोषणा आंबेडकरांच्या या सत्याग्रहामध्ये गांधी बाबा की जय आगरकर की जय या घोषणा आहे गांधीजींच चित्र आहे आणि सत्याग्रह अपयशी झाल्यानंतर या सत्याग्रहाच्या विरुद्ध इथल्या ब्राह्मण मंडळीच वकील पत्र घेणारे भोपटकर हे काँग्रेस हे गांधीजी एक अक्षरही बोलायला तयार खरंच तुम्हाला सुधारणा करायच्या का की सुधारणा केल्या असं सांगायचं पण आंबेडकरांचा मुद्दा असा की सगळ्यांना समान रेषेत आणायचंय. एक संख्या आहे 4 आणि एक संख्या आहे 8. समान रेषेत आणायचं असेल आणि 16 पर्यंत आणायचं असेल तर एका संख्येला 4 संख्येला 2 गुणाकार. इथे तुम्ही 4 गुणतो म्हणलात आणि इथे 4 गुणतो म्हणलात तर पुढे काय गुणाकार 16 येणार नाही. हे गुणाकार 32 येईल एक गुणाकार 16 येईल मग काय करावं लागेल थोडस बदल कमी संख्या असणारा जो आहे मागासलेला जो आहे त्याच्या पदरात टाकावं लागेल. त्याचा परिणाम असा होईल की तो अधिक वेगानं जाईल आणि तो जर अधिक वेगाने गेला तर याच्या बरोबरीला हा तो समतेसाठी त्याच्या समतेसाठी सवलतीचा मुद्दा म्हणून आंबेडकर मांडतो. त्या काळातल्या सगळ्या मंडळींना जातीय भाजपा सगळ्यांना वाटतो आंबेडकरांना पण त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट अशी की आंबेडकरांना आर्थिक समतेपेक्षा या देशातली मानसिक गुलामी जास्त
ही मानसिक गुलामी नष्ट झाली पाहिजे असं त्यांना वाटत होतं. एक वेळ आर्थिक दृष्ट्या दुनियाची सारखी, पण मानसिक विषमता, मनातली जी गुलामी आहे ती संपेलच असं नाही. आपल्याला असं वाटत भाग्यनगरला घर घ्यायचं काय कटुवत, पण हे उदाहरण आहे का नाही? कारण कोणतीही असो, हेच उदाहरणात असेल तर आर्थिक समता ही सामाजिक समता जेवण घेतली. म्हणून सामाजिक समतेचा मुद्दा आंबेडकरांना अत्यंत महत्वाचा होता. आणि सामाजिक समता निर्माण होण्यासाठी काय काय करावं लागणं आवश्यक आहे यासाठी आंबेडकरांनी त्या काळात अत्यंत महत्वाचं भाषण दिलेलं आहे. जातीयतेचे निर्मूलन नावाचे पुस्तक त्यांनी लिहिलं. जातपात तोडक मंडळाने ते भाषण आयोजित केलं. दुर्दैवाने ते भाषण झालंच नाही, कारण त्या मंडळीला त्यातले मुद्देच सहन झालेले. काय काय द्यावं आंबेडकर, आजही आम्हाला त्यांचं मुद्दा पचन होणं शक्य नाही. ठीक आहे, आता आंबेडकर आणि आंबेडकरांचे अनुयायी हे बौद्ध झालेले, त्यामुळे काही प्रश्न दिसत. तरी सुद्धा जे बौद्ध नाही हिंदूच आहे अशा ज्या मागास जाती आहेत, आणि उरलेले ज्या हिंदू जाती आहेत त्यांनी विचार करावा पाहिजे. पुरोहितशाहीचं प्रश्न व्हायचं असत, लग्न म्हणायचं, लग्न करायचं म्हणजे ब्राह्मण लागतो, अभिषेक करायचं म्हणजे ब्राह्मण लागतो, सगळ्या गोष्टींमध्ये ब्राह्मण लागतोच ना. आंबेडकरांनी म्हटले परीक्षा ठेव, परीक्षा ठेवा, कोणत्याही जाती जमातीचा माणूस असतो तो ती परीक्षा पास होईल, त्याच्याकडे सनद असली पाहिजे. डॉक्टर किंवा व्यवसाय तुम्हाला करायचा आहे ना, भिंतीवर सनद लागते, त्याशिवाय तुम्हाला डॉक्टर किंवा व्यवसाय करता येत नाही. त्याप्रमाणे पुरोहितशाहीची कामं करायची असतील तर तुमची सनद म्हणजे काय होईल, कोणत्याही जातीचा मनुष्य आणि जन्मानंच एखादा पुरोहित म्हणून श्रेष्ठ असेल ती भावना हळूहळू समाजात नाही. कोणाला परवडत, कोणाला परवडत, मानसिक गुलामी नष्ट व्हावी यावर आंबेडकरांचा अतिशय भर होता. आणि मानसिक गुलामी हिंदू राहून संपणं शक्य नाही असं जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, तेव्हा ते निर्णय घेऊन टाकणार ते हा धर्म. अर्थात ते क्रमाने या मुद्द्याकडे आले. पहिल्यांदा त्यांनी वतन सोडायला, आणि वतन सोडण्याचा फार मोठा परिणाम, वतन सोडल्याबरोबर खेड्यातल्या या अस्पृश्य माणसाला गावातला उरलेला वर्ग अत्यंत संतापानं पाहू लागला. काल पर्वापर्यंत रामराम म्हणणारा चुकून अगदी माझ्यासमोर गेणारा, आज अगदी ताटपणानं असं म्हणतो तुमचं जनावर मेलं तर तुम्ही सोडा मी का उडा असं हा म्हणायला लागला. हे त्याला सहन होणं शक्य नाही. असं घडल्याबरोबर याही माणसाला जाणवलं की अरे त्याच्या स्वाभिमानाला कुठेतरी आपण धक्का देऊ शकतो, आपण माणूस आहोत तुझ्या बरोबरीत आहोत म्हणून धक्का देऊ शकतो याची जाणीव या वर्गामध्ये हळूहळू निर्माण व्हायला लागली. हा मानसिक समतेचा लढा क्रमाक्रमाने 20 वर्ष चालू आहे. राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्या ज्या वेळेला सामाजिक सुधारणेची भूमिका आली आणि पुराणांचा परंपरांचा जिथं जिथं आश्रय घेण्याचा प्रयत्न केला, तिथं तिथं आंबेडकरांनी आव्हान देणारे काही प्रश्न उपस्थित केले. या सगळ्या गोष्टीचा 1960 नंतर खऱ्या अर्थाने ज्या वेळेला परिणाम झाला, त्यावेळेला सगळे कार्यकर्ते 52 इलेक्शन नंतर आपली जी पहिली पंचवार्षिक योजना आली, त्या पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये शिक्षण प्रसार हा उद्देश ठेवण्यात आला. त्यामुळे खेड्यापाड्यापर्यंत तालुक्यापर्यंत महाविद्यालय, तुम्हाला आठवत असेल की आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा 1960 नंतर वेगानं महाविद्यालय आली. तोपर्यंत एक नांदेडचं गव्हर्नमेंट, पण 1962 नंतर अतिशय वेगानं कॉलेजेस आले, खेड्यातला मुलगा शिकायला लागला आणि त्याला शिक्षण घेतल्यानंतर विशेषतः मराठी वाङ्मयाचं वाचन केल्यानंतर आपलं प्रतिबिंब, आपला तो शोध घ्यायला लागला, तर आपलं वर्णन तिथं कुठे दिसेना
तो परिणाम कसा होतो, अनुकरण करायचं असेल तर तसं होतं. मी पहिल्यांदा ठरवलं नाटक माझ्या सुपूर्णांचं केले तर बरं आहे. कारण मी खाडीलकरांचं नाटक वाचलेलं होतं, गडकरांचं नाटक वाचलेलं होतं, बोरेरकरांचं नाटक वाचलेलं होतं, रांगणेकरांचं नाटक वाचलेलं, कानिटकरांचं नाटक वाचलं. मग आता नाटक लिहायचं म्हणजे काय असतं? नाटक लिहायचं किमान खाना असतो. नाटक लिहायचं म्हणजे किमान खाण्यामध्ये दादासाहेब तरी असतो, मग तो ऍडव्होकेट तरी असतो, रावसाहेब तरी असतो, त्याच्या हाताखाली एक नोकर असतो, तो अशुद्ध भाषा. मग हा अशुद्ध भाषा बोलणारा कुठला तरी ग्रामीण भागातला. नाटक म्हणजे माझ्या डोळ्यासमोर हेच चित्र आलं, माझ्या जीवनामध्ये काहीतरी खतखतणार आहे आणि तेही मी नाटकात मांडू शकतो हे मला जाणवलंच नाही. किंवा मला काहीतरी जाणवतंय, मला काहीतरी ते मांडायचंय, पण मांडावं म्हटलं तर साहित्यात तसं काही दिसत नाही अशा पद्धतीने करा काय अशी उत्तमपणा या मुलाची नाही. शिका जो मुलगा मिलिंदमध्ये शिकायला हा अतिशय दरिद्री इतका दरिद्री की नागपूरहून लाकडी पेटी डोक्यावर घेऊन पायी औरंगाबादला आलेले विद्यार्थी इतका तरी कशासाठी आले? औरंगाबादचं कॉलेज आहे तिथं आपल्याला स्कॉलरशिप आणि स्कॉलरशिप आपण एवढ्या जिद्दीनं ती मंडळी पायी आली आणि या पायी आलेल्या प्रवासात त्याचे अनुभव आहेत ते अतिशय विचारक असून आणि तिथंच्या सारखे प्राचार्य. म्हणून मिलिंद कॉलेजच्या वार्षिकांकामध्ये अशा विद्यार्थ्यांच्या पहिल्यांदा आठवणी यायला अतिशय विदारक स्वरूपाची आठवणी. आजच्या सगळ्या दलिता तिथं बीज दिसतंय असं मानत बोलूत ही पहिली आत्मकथा हे मानायला मी तयार नाही. खर तर कदाचित दया पवार आज कबूल करणार नाही, पण खरं तर सगळ्यांनीच आत्मकथा म्हटली, पण निदान खाजगीमध्ये तरी दया पवार हे कबूल करतील की आत्मकथा म्हणून त्यांनी आत्मकथा द्यायची असेल तर अशी कबरू मारुती पवार दया पवारांना भेटला आणि तो त्याची कथा सांगायला लागला. म्हणून मग दया पवार कबरू मारुती पवारांची कथा लिहायला अशा पद्धतीची पोच दया पवारांना. त्याच कारण आहे त्यांना जे सांगायचंय ते इतकं अस्वस्थ करणार आहे आणि कवी म्हणून प्रतिष्ठा मिळालेली आहे. आपण हे आपलं आत्मकथन म्हणून सांगितलं तर कदाचित लोकलज्जा लोक काय म्हणते संपूर्ण केलेल्या ढोरांचं मी मांस खात होते सांगायचं तर लोक काय म्हणतील? ते आपण ज्यांच्या सोबत काम करतो ते आपल्या अवती भोवती बसणारे जे कारकून आहेत ते आपल्याकडे कोणत्या नजरेनं पाहतील? नाना लेखकाचं स्वातंत्र्य म्हणताना दोन प्रकारची दडपण आहेत. एक दडपण सरकारने त्यांना असं केली आणि दुसरं हे दडपण जास्त महत्वाचं आहे की लेखकच स्वतः घाबरायला सांगायचं. खऱ्या अर्थानं पहिलं आत्मकथन असेल तर प्रई सोनकांबळे यांचा. तर या माणसांनी न घाबरता कुठलीही पोच न घेता जे जाणवलं ते उघडपणे कदाचित सुरुवातीला मिलिंद कॉलेजच्या मॅक्झिन आणि नंतर काही दिवाळी अंकाच्या मोकळेपणाने मांडलं. ते कधी प्रई सोनकांबळेला ही भीती वाटली की आपण दिलेल्या जनावराला असं हाताशी धरून त्याला गुंडाळून त्याच्या दोऱ्या बांधून त्या दोऱ्या घेऊन आपण असेल हे राहतो. हे जर मी माझ्या कॉलेजमधल्या काही सवर्ण प्राध्यापकांना सांगितलं तर उद्यापासूनच ते माझ्यापासून उपस्थित नाही. असं दडपण प्रई सोनकांबळे आपल्या मनावर खर तर ही जी नवी जाणीव आहे त्या नव्या जाणीवेचा पहिला उद्गार हा मिलिंद कॉलेजच्या मॅक्झिन मधून सुद्धा सगळे हे मासिक मी काही काळजीपूर्वक वाचलेली नाही, पण असं मला वाटतं त्यात आंबेडकरांना एकूणच मध्यमवर्गीय साहित्याची मर्यादा माहिती मला जर असं वाटत नाही की आंबेडकरांचा आणि मराठी साहित्याचा संबंध काय काय आपण आजच्या काळातल्या लिडरशिप करून जुन्या काळातल्या लिडरशिप करतो. जुन्या काळातले दलितांचे लिडर्स असो का सवर्णांचे लिडर्स असो कुठलेही लिडर्स असो विद्वत्ता ही त्यांचं भेटी पाहिजे. अगदी म्हणजे सुभाष बाबू घ्या, वल्लभभाई पटेल घ्या, नेहरू घ्या, गांधी घ्या, सगळे बेसिक क्वालिफिकेशन आहे. आणि आंबेडकरांचा तर प्रश्नच नाही. दलित अनुयायी सगळेजण आंबेडकरांचे दलित अनुयायी अतिशय अभिमानानं सांगतात
की ते जेवढं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे त्या पदव्या आम्ही एका जमात उचलू शकत नाही. एवढं शिक्षण घेणारा हा माणूस मराठी बांधण्याच्या बाबतीमध्ये अगदी कानाडोळाच करीत होता असं समजायचं कारण नाही. त्यांच्या एका पत्रामध्ये अमेरिकेत असतात उल्लेख आहे ग्रामगरी गडकऱ्यांचं एकच तर नाव दिलेले नाटक आलेलं आहे मला स्वामी काय जमल्यास पाठवू काय गरज इकॉनॉमिक्सचा अभ्यास करायला दिला माणूस एकच त्याला त्याला कशाला पाहिजे वाचायला. मराठी वाङ्मयाचा त्यांचा संबंधच नव्हता असं समजायचं कारण नाही. आमच्या राजकारणातली ही सगळी जुनी मंडळी साहित्याचा कलांचा अतिशय काळजीपूर्वक अभ्यास करणारी भारतासाठी टागोर आणि गांधीजी मैत्री आहे. नेहरूंचं हे वाङ्मयाचं वाचन किती अवाढव्य होतं याचे पुरावे त्या भागात फिरत नाही. तेव्हा मध्यमवर्गीय मराठी साहित्याला असलेली मर्यादा आंबेडकरांना स्पष्टपणे जाणवत होती. आंबेडकरांनी गॅदरिंग मध्ये नाटक कशी असतात यांच्यासमोर नाटक कोणती असतात बरेकरांची असतात दांडेकरांची असतात जसं आमच्या समोर तेंडुलकरांची नाटक दांडेकरांची स्वामीमध्ये नाटक असं असतात आम्ही काय करणार आमच्या अगदी नजीकचे जे नाटक कार्यक्रम त्यांची नाटकं शोधणार. 20 वर्षापूर्वी किंवा 25 वर्षापूर्वी मंडळी कोणाची नाटक शोधत असतील बरोबरपणे बरेकर रांगणेकर आणि बरेकर रांगणेकरांची नाटक ही तशी अतिशय हलकी फुलकी कुठल्याही समस्येला गांभीर्याने सामोरी जाणारी नाहीये आंबेडकर मर्यादा माहित म्हणून त्यांनी चिठ्ठीसांना सांगितलं की आपल्या मुलांनी आपल्या कॉलेजच्या मुलांनी खऱ्या अर्थानं सामाजिक प्रश्नांना वाचा कोणणारी नाटक लिहिली पाहिजे त्यांचे साहित्य सामान्यतः सामान्य माणसापर्यंत चिठ्ठीसांनी आपल्या मुलांना खरं म्हणजे चिठ्ठीसांचा पिंड हा नाटक येणाऱ्या लेखकाचा यात्रा हे चिठ्ठीसांनी लिहिले. 1955 या नाटकाचा प्रयोग झाला कॉलेजमध्ये आणि 1956 आंबेडकरांनी धर्मांतर केलं त्यावेळेला नागपूरमध्ये या नाटकाचा प्रयोग झाला. या नाटकाला किती प्रेक्षक होते वगैरे वगैरे अभिमानाने सांगितलं जातं मला तो मुद्दा तितका महत्वाचा वाटत नाही. पण आंबेडकरांनी कसं नाटक असावं काय नाटक असावं हे सांगितल्यानंतर अन्य कुणी लिहित नाही म्हणून एक मॉडेल देत आहे चिठ्ठी तुमच्या चिठ्ठीच नाटक लिहित आहे. आणि त्याच काळामध्ये प्राध्यापक वर्ग त्यांच्यामुळे झालेले आहेत त्यात वानखेड्यांच्या सारखे ग्रस्त आहेत ज्यांचा निगृह साहित्याचा अतिशय चांगला अभ्यास आहे आणि तिथं वानखेडे खरं तर निगृह साहित्य आणि दलित साहित्य निगृह आणि दलित यांच्यामध्ये इतके मोठे भेद आहेत तरी सुद्धा साम्य का कोणत्या मुद्द्यावर साम्य निगृह हा जन्माना निगृह असल्यामुळं त्याची मानान आणि दलित हा जन्माना दलित असल्यामुळे केवळ जन्माना मानहानी होणे हा दोन्ही साहित्यांना जोडणारा समान दुवा आहे हे जेव्हा डॉक्टर साहेबांच्या लक्षात आलं तर डॉक्टरांनी सांगितलं की इथल्या मंडळी जर अशा स्वरूपाचं लेखन केलं तर ते अतिशय वेगळ्या प्रकारचं लेखन होते आणि आपल्या दृष्टीने योगही चांगले चिठ्ठीसांच्या सारखा एक फार मोठा अभ्यास आहे बालक कुलकर्ण्यांच्या सारखा एक अतिशय चांगला समीक्षक वानखेड्यांच्या सारखा अतिशय चांगला अभ्यास ही सर्व मंडळी एकत्रितपणे आवडतात आणि त्यावेळेला अत्यंत तरुण असणारे राघव जाधवांच्या सारखे प्राध्यापक डॉक्टर गंगाधर पांचाळेंच्या सारखे प्राध्यापक कॉलेजमध्ये नुकतेच रुजू झालेले तर स्वाभाविक या चर्चांचे परिणाम व्हायला लागले आणि अस्मितादर्शक व्यासपीठ उदयाला आलं आणि गेल्या 20 वर्षापासून अस्मितादर हे दलित साहित्याच्या निर्मितीचं अत्यंत महत्वाचं व्यासपीठ नुसतं दलित साहित्याच्या निर्मितीचं नाही तर दलित साहित्याच्या चळवळीच्या प्रसाराचं प्रचाराचं एक अत्यंत महत्वाचं व्यासपीठ म्हणून आज सगळ्यांच्या पुढचा या अस्मितादर्श गेल्या 20 वर्षामध्ये सगळे अत्यंत महत्वाचे लेखक येणार. जाणीवांचा पगडा मनावर कसा त्याचं उदाहरण सांगतो मला नाटक नाही की मुलांच्यासाठी नाटक तो शाळेच्या गॅदरिंगसाठी नाटक एका दिवशी सहज आंदोलन सर माझा मला त्याने विचारलं तुमचा आवडीचा वाक्य प्रकार कोणता नाटक जर तुमचा आवडीचा वाङ्मय प्रकार असेल तर नाटकात नाटक या वाङ्मय प्रकार काहीतरी द्या कारण या वाङ्मय प्रकारामध्ये फारसं कुणी लिहित नाही. एक गोष्ट माझ्या सुदैवाने खात्री झाली नाटक लिहिताना
एक अत्यंत मंत्र की बऱ्याच मंडळींना साधत नाही, मंत्र साधत आणि त्यामुळे पुष्कळ चांगले कादंबरीकार सुद्धा यशस्वी नाटककार होतील असं नाही. पण नाटकात काम करण्यामुळे, नाटकाचं दिग्दर्शन करण्यामुळे कदाचित हे तंत्र थोडंबहुत मला अवगत झालेलं होतं. तर मी पाहतो सर्व मला नाटकनी एकांकिकाने बसेल कोण, वाचेल कोण, पाहिल कोण, आणि आमच्या डोळ्यासमोर नाटकं कोणती आहेत? आमच्या डोळ्यासमोर प्रेमा सुधार, आमच्या डोळ्यासमोर नाटकं कशी आहेत? लेपुरे उदंड झाली, येण्याचं घर उन्हात, श्रीमंत. हे मी त्यावेळेला सुरुवात करत होतो त्या काळात ती गाजणारी नाटकं ही आहेत का? अशी नाटकं जी मंडळी पाहतात ती मंडळी पारुती एकांकिका कोण पाहत? झोपडी आहे स्टेजवर, लाईटचा खांब आहे. आज आता नाटकामध्ये हे सगळे, पण त्यावेळेला दिवाणखानाच असलं पाहिजे नाटक. आता जे आमच्या डोक्यामध्ये फक्त बसलेलं होतं त्यात कुठली दलित स्त्री नायिका करायची आहे हे कसं काय घडू शकेल हा प्रश्न मला पडला. ते म्हणाले वा नाटक बसवायचं कोणाने पाहिजे ते माझ्या हातामध्ये, पण तुम्ही जर लिहिलं तर छापण्याचं काम मी करतो. आणि एकटी पहिल्यांदा लिहिली आणि आमचं त्यामुळे काही पत्रव्यवहार झाला मला दिला सगळ्या. तर अस्मितादर्श अशा रीतीनं सगळ्या उगवत्या लेखकांच्यासाठी दिलासा देणार, त्याला विकसित करणार, धैर्य देणार असं एक अत्यंत महत्वाचं ध्यान. दुर्दैव आहे पण दुर्दैव असतं. एक बरं झालं, श्रीपू भागवतांच्यावर केले गेले जे आरोप आहे त्या आरोपाला सत्कार प्रसंगी त्यांनी अत्यंत सत्यकथा हे त्यावेळेला अत्यंत महत्वाचं निर्णय होतं. नवे नवे प्रयोग सत्यकथेतून होत होते, त्यावेळेला सत्यकथेतून कविता प्रकाशित होणं याला फार महत्व होतं. माझी एक कविता सत्यकथेतून प्रसिद्ध झाली त्यावेळेला थेट शिवाजीनगर पासून कॉलेज पर्यंत आणि कॉलेज पासून शिवाजीनगर पर्यंत कोंडामध्ये पान खाऊन आणि कॉलर चाट करून मी चालत होतो आणि असं वाटत होतं प्रत्येक माझी कविता सत्यकथेतली आली. नंतर कळलं की सत्यकथेचं फक्त वीरता करून पण सत्यकथेला किती प्रतिष्ठा होती त्या काळात हे सांग. असं प्रतिष्ठा असणारा नियतकाली पण दुर्दैवानी दलित साहित्याच्या प्रवाहाला या नव्या प्रयोगाला या नियतकालिकांना हात दिला. म्हणून जी बंडखोरी झालेली आहे आणि अनियतकालिकांची सर्व त्याच काळामध्ये उदयाला आली, आता ती केवळ सगळी मंडळी दलित साहित्याची होती असं नाही, पण सत्यकथेमुळे जी कोंडी निर्माण झालेली होती त्यामुळे बंडखोरी करणारे जे साहित्यिक आहेत त्यात अशोक शहाणे, हरचंद्र नेमाने, रवींद्र किंबहुने, चंद्रकांत पाटील आहेत, राजा ढाले आहेत, मनोहर ओक आहेत, या सर्व मंडळींनी अनियतकालिकाची सर्व त्याच काळामध्ये सुरू केली. आणि सत्यकथेवर प्रहार करणारा राजा ढालेनी येरू नावाचा एक अतिशय चांगला अंक लिहिला महाराष्ट्रामध्ये खूप गाजला. राजा ढाले त्यावेळेला निखळ वाङ्मयी होत आते राज्य, त्यांची सुरुवात सगळी जी आहे ती वाङ्मयी नाही, त्यामुळं वाङ्मयाच्या क्षेत्रातील त्यांच्या अनेक या सत्यकथेनं दलित साहित्याच्या ग्रामीण साहित्याच्या प्रवाहाला स्थान दिलेलं नाही, नवे नवे प्रयोग खरतर त्यांना स्थान दिलं. आणि त्याबाबत जे वेळोवेळी त्यांच्यावर आरोप केले गेले ते कदाचित त्यांच्या मनामध्ये खचरत असावे. भागवतांनी पुण्यामध्ये त्यांचा सत्कार चालू असताना एवढ्या वगैरे त्या सत्कार समारंभाला होतो एक प्रांजळ कबुली दिली एक संपादक या नात्याने. आज पाचेक वर्षापर्यंत सत्कार झाला. आज दलित साहित्याचा ग्रामीण साहित्याचा जो प्रवाह समृद्ध झालेला आहे त्याला सत्यकथेमधून आम्हाला म्हणावंच असतं आज दिला. पण एकाच संपादकाकडून आपण कोणकोणत्या अपेक्षा व्यक्त कराव्या? कदाचित ते आमचं ही आमची मर्यादा अशी प्रार्थना. तेव्हा हे जे नव साहित्य या साहित्याला अन्य कुठली मासिक स्थान द्यायला तयार नाही, अन्य कुणी त्याची दखल घ्यायला तयार नाही, त्यामुळे तो बंडखोरी वाढत संमेलन भरायला लागली. मग संमेलन भरताना सगळ्या प्रकारचे कसा उद्योग करायचा, कोण देतात शिव्या रामपटवर्धन देतात का, श्रीपू भागवत देतात रामपटवर्धन देतात ध्यानात कार्यक्रमाला
त्यांना भाषण करायला लावायचे आणि नंतर हे कसे तोच्या बुद्धीचे ते आम्ही सगळी जी दलित साहित्यिकां दलित साहित्याच्या विरोधकाला मुद्दाम या पीठावर बोलाय खूप आहे मानाला त्याचा हार देऊन सत्कार करायचा आणि त्यांनी समजा काही दोष सांगितले की त्याच्यावर कडाडून सांगितले या सगळ्या चळवळ त्यामुळे झालं असं की वर्तमानपत्रामध्ये खूप मोठा दबदबा व्हायचा आणि त्या काही चांगले आस्थेनंही बघायचं मुळातच बालकुलकर्णींच्या सारखे सदीक्षक राघव जाधवांच्या सारखे सदीक्षक भालचंद्र फडक्यांच्या सारखे सदीक्षक हे सगळे समीक्षक या साहित्याकडे आस्थेनं पाहत होते ही जी नवी जाणीव दलित साहित्य होत्या प्रामुख्यानं आंबेडकरांच्या चळवळीमुळे आंबेडकरांच्या वैचारिक अधिष्ठानामुळे आलेली आहे म्हणून इथं आणखी एक मुद्दा सांगणार ते सावंतकर तुम्ही सांगतो सामान्यपणे मार्क्सवादी मंडळीने असं वाटतं त्या काळी वाटायचं दलित साहित्याची चळवळ ही मार्क्सवादी चळवळ वाटते निदान ती मार्क्सवादी आंबेडकर वाटते दलितांनी मार्क्सवादी मंडळीच्या बरोबर या सगळ्या दबडग्यामध्ये मूळ दलितांना मात्र मार्क्स दडल्या मग दलित म्हणजे कोण दलित साहित्य म्हणजे कोण मग दलित साहित्याची व्याख्या का अशा चर्चा त्या दडल्या म्हणून माझ्या एकांकिकेमध्ये कळतपण व्याख्या सांगता येत नाही असं साहित्य ते दलित साहित्य अशा काळामध्ये जे काही घडलं ते पाहतं आज मोठ्या प्रमाणात दलित साहित्याच्या प्रवाहामध्ये कादंबरी आहे कविता आहे कथा आहे नाटक याला घेऊनच आपण काय झालं असेल आज आपल्याला असं करायची गरज नाही दलित कोण आहे असा प्रश्न विचारायची गरज नाही दलित साहित्यामध्ये व्यक्त झालेला दलित साहित्यामध्ये व्यक्त झालेली जाणीव कोणती जेवढं साहित्य आज आपल्याला उपलब्ध आहे